नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत स्टँडर्ड 9चा प्रॅक्टिस सेट 7.5 याचा क्वेश्चन नंबर 8. फॉलोइंग 10 ऑब्झर्वेशन्स आर अरेंज इन असेंडिंग ऑर्डर ॲज फॉलोज 2, 3, 5, 9, x plus 1 and x plus 3, 14, 16, 19 and 20. If the median of the data is 11, find the value of x. तर आपल्याला इथे हे असेंडिंग ऑर्डरमध्ये अरेंज केलेलं आहे, पण आपल्याला एक्सची व्हॅल्यू फाइंड आउट करायची आहे. ठीक आहे, मग सोल्युशन इथे घेऊया आपण. इफ द नंबर ऑफ ऑब्झर्वेशन is even than the median is the average of middle two numbers. Okay, वन मिडल टू नंबरचं ॲव्हरेज घेऊया. मग मीडियन इक्वल्स टू फिफ्थ नंबर प्लस सिक्स्थ नंबर. ओके, अपॉन 2. देअरफॉर मीडियन किती आहे मग आपला इथे येईल मीडियन 11 इक्वल्स टू एक्स प्लस 1 प्लस एक्स प्लस 3. ठीक आहे, आता 11 टू जा इथे येईल. देअरफॉर 22 एक्स प्लस एक्स इक्वल्स टू 2x येईल आणि 1 प्लस 3 इथे हा 4 येईल. ओके, मग आता आपल्याला काय करायचं आहे, एक्सची किंमत फाइंड आउट करायची आहे. म्हणून काय होईल, हा 2x एक साईडला येईल आणि हा 22 इकडे जाईल, तर ते मायनस होईल. देअरफॉर 2x इक्वल्स टू 22 मायनस 4. मग इथे येईल देअरफॉर 2x इक्वल्स टू 18. ओके, मग इथे येईल देअरफॉर x इक्वल्स टू 18/2. हा 2 जो आहे तो डिवाइडला आला. 2 1 जा 2, 2 9 जा 18. ओके, देअरफॉर x इक्वल्स टू 9. तर आपल्याला एक्सची व्हॅल्यू किती मिळाली आहे, 9. इथे येईल द व्हॅल्यू ऑफ x इज 9. ओके, समजलं. 9 नंबरचं एक्झाम्पल आहे. द मीन ऑफ 35 ऑब्झर्वेशन इज 20, आउट ऑफ विच मीन ऑफ फर्स्ट 18 ऑब्झर्वेशन इज 15 अँड मीन ऑफ लास्ट 18 ऑब्झर्वेशन इज 25. फाइंड द 18th ऑब्झर्वेशन. चला तर मग इथे घेऊया. लेट एक्स बी द 18th ऑब्झर्वेशन. ओके, मग त्याचं देअरफॉर 15 मीन आहे इक्वल्स टू सम ऑफ फर्स्ट 17th ऑब्झर्वेशन. आपल्याला 18th फाइंड आउट करायचं आहे, म्हणून ऑब्झर्वेशन प्लस एक्स अपॉन 18th. ओके, इथे येईल सम ऑफ फर्स्ट 17th ऑब्झर्वेशन इक्वल्स टू 15 इंटू 18 मायनस एक्स. हे दोघं मल्टिप्लाय होतील. हा प्लस आहे, हा तो मायनस होईल. मग इथे येतात, यांचं मल्टिप्लाय केल्यावर 270 मायनस एक्स. ठीक आहे, मग इथे सिमिलरली सम ऑफ लास्ट 17th ऑब्झर्वेशन इक्वल्स टू 25 इंटू 18 मायनस एक्स. इथे येईल 450 मायनस एक्स
ठीक आहे. इथे घेऊया आपण मीन ऑफ 35 ऑब्झर्वेशन्स. मग इथे सम ऑफ फर्स्ट 17th ऑब्झर्वेशन प्लस एक्स प्लस सम ऑफ लास्ट 17th ऑब्झर्वेशन अपॉन 35. ओके. मग इथे येईल 20 इक्वल्स टू 270 मायनस एक्स प्लस एक्स प्लस 550 मायनस एक्स अपॉन 35. ओके. आता हे सर्व सॉल्व करून घेऊया. आधी यांचं मल्टिप्लिकेशन होईल. इथे येतात 700. ह्या दोघांचं मल्टिप्लाय केल्यावर इथे 700 येतात. या दोघांची प्लस केल्यावरती इथे येतात 720. आता हे प्लस मायनस जे आहेत ते कॅन्सल होऊन जातील आणि हा मायनस एक्स इथे राहतो. मग आपल्याला एक्सची किंमत आता इथे येईल. देअरफॉर एक्स इज इक्वल्स टू 720 मायनस 700 एक्स इज इक्वल्स टू 20. ही आली आपली एक्सची किंमत. इथं आपला आन्सर येईल द 18th ऑब्झर्वेशन इज 20. ओके. आलं लक्षात. आता हा 10th नंबरचा क्वेश्चन आहे. द मीन ऑफ 5 ऑब्झर्वेशन इज 50. वन ऑफ द ऑब्झर्वेशन वॉज रिमूव्ह फ्रॉम द डेटा. हेन्स द मीन become 45. फाइंड द ऑब्झर्वेशन विच वॉज रिमूव्ह. ओके. मग आपल्याला इथे 15 इक्वल टू सम ऑफ ऑब्झर्वेशन अपॉन 5. ठीक आहे. मग इथे येईल सम ऑफ ऑब्झर्वेशन इक्वल्स टू 250. Let x be the observation removed from the data. Then, therefore, mean of fourth observation equal to sum of fourth observation upon n. 45 equal to 250 minus x upon 4. 250 साईडला जाईल. मायनस एक्स हे आणि इथे 180 येतील. या दोघांचं मल्टिप्लिकेशन एका साईडला आणि वरची स्टेप एका साईडला. ते आपल्याला एक्सची किंमत काढायची आहे. मग 250 मायनस 180 देअरफॉर एक्स इक्वल्स टू 70. ही आली आपली एक्सची व्हॅल्यू. मग इथे येईल द ऑब्झर्वेशन वॉज रिमूव्ड. ओके. समजलं. 11 नंबरचं एक्झाम्पल आहे. देअर आर 40 स्टुडंट इन अ क्लास. आउट ऑफ देम 50 आर बॉईज. द मीन ऑफ मार्क्स ऑब्टेन बाय बॉईज इज 33 अँड दॅट फॉर गर्ल्स इज 35. फाइंड आउट द मीन ऑफ ऑल स्टुडंट इन द क्लास. ओके. इथे सोल्युशन घेऊया. नंबर ऑफ स्टुडंट इक्वल्स टू 40. इथे येतात नंबर ऑफ बॉईज इक्वल्स टू 15. इथे देअरफॉर नंबर गर्ल्स इक्वल टू 40 minus 15 equals to 25 is girls. Mean of marks obtained by boys equal to sum of marks of boys total number of boys equals to 33 equal to sum of boys upon
15. ओके, मग इथे येईल सम ऑफ मार्क्स ऑफ बॉईज इक्वल्स टू 33 into 15 equals to 495. Similarly, sum of marks of girls equals to 25 into 35 equals to 875. ओके, ह्या दोघांचं मल्टिप्लिकेशन करून आपल्याला ही व्हॅल्यू मिळालेली आहे. आता इथे घेऊया मीन ऑफ मार्क्स ऑब्टेन बाय ऑल स्टुडंट. इक्वल्स टू इथे येईल सम ऑफ मार्क्स ऑफ बॉईज. ओके, आणि इथे येईल सम ऑफ मार्क्स ऑफ गर्ल्स अपॉन टोटल नंबर ऑफ स्टुडंट. इक्वल्स टू 495 प्लस 875 अपॉन 40 इक्वल्स टू याची टोटल येते 1370 अपॉन 40. तर याचा आन्सर येतं 34.25. आलं लक्षात? डिवायडेशन करून बघा तुम्ही. देअरफॉर 34.25 इज द मीन mark of all the student in a class. 12th नंबरचं एक्झाम्पल आहे. द वेट्स ऑफ 10 स्टुडंट इन KG आर गिवन बिलो. 40, 35, 42, 43, 37, 35, 37, 37, 42 आणि 37. फाइंड द मोड ऑफ द डेटा. आता आपल्याला याचा मोड फाइंड आउट करायचा आहे. मग असेंडिंग ऑर्डर ऑफ गिवन डेटा is as follows. ओके, मग इथे सर्वात लहान संख्या येईल 35, 35, 37, 37, 37, 37. 4 टाइम आला आहे. 40, 42, 42 अँड 43. तर आता द ऑब्झर्वेशन, सगळ्यात जास्त वेळ आलेली संख्या घ्यायची आपण. 37 इज रिपीटेड 4 टाइम्स. ठीक आहे, मग इथे येईल मोड इज गिवन डेटा इज 37 kg. ओके, समजलं. 13 नंबरचं एक्झाम्पल आहे. इन अ फॉलोइंग टेबल द इन्फॉर्मेशन इज गिवन अबाउट द नंबर ऑफ फॅमिलीज अँड द सिबलिंग इन द फॅमिलीज लेस दॅन 14 years ऑफ एज. फाइंड द मोड ऑफ डेटा. आता नंबर ऑफ सिबलिंग्स दिले इथे आणि फॅमिलीज दिलेले आहेत. ठीक आहे, मग आता मॅक्झिमम फ्रिक्वेन्सी, सगळ्यात जास्त फ्रिक्वेन्सी काय आहे? 25 आहे. मग इथे येईल आपली मॅक्झिमम फ्रिक्वेन्सी is 25. Therefore, mode is 2 siblings. ओके, समजलं. आता 15 नंबरचा आहे.
फाइंड द मोड ऑफ द फॉलोइंग डेटा. आता मार्क्स दिलेले आहेत आणि नंबर ऑफ स्टुडंट दिले आहेत की किती स्टुडंटला किती मार्क्स मिळालेले आहे. तर सर्वात जास्त काय आहे 35 जे मार्क्स आहेत ते किती स्टुडंटला आहेत. मॅक्झिमम स्टुडंट 9 आहे इथे. ठीक आहे. मग इथे मॅक्झिमम फ्रिक्वेन्सी इज 9. Therefore, mode are 35 marks and 37 marks. ठीक आहे. समजलं. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्ससोबत शेअर करा. आणि यामागील व्हिडिओ देखील आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकलेले आहेत, ते सर्वांनी जाऊन बघा. थँक्यू.